एका खेडूताने औषध दिलं अच्छा. आणि त्या झाडपाल्याच्या औषधाने माझी जखम 1 वर्षानंतर भरून आली. मुलांची शाळा आमच्या घरासमोर होती. मग तिथे घालायचा निर्णय घेतला आणि त्यांनी माझ्यासाठी शर्ट पॅन्ट आणली आणि हॅट आणली. कदाचित आपलं मन जर खंबीर असेल तर आज मी एवढंच सांगेन की काही कमी आहे म्हणून तुम्ही कमी वाटून घेण्याचं काही कारण नाही. पण ते मी आज त्या सांगते, वयामध्ये कळणं शक्य नाही. ते मी आज सांगते. त्यावेळेला नाही मला असं कळलं आणि त्यामुळे मी अशी मिटलेलीच राहिली. या फुलांनी, या कलेने मला पुन्हा हात दिला आणि आज या फुलांनी मला एवढा आनंद दिला आहे. नमस्कार, नर्मदे हर. आर्ट हार्ट क्रिएशनच्या मनसंवाद या सदरात आपणा सर्व कलाप्रेमी रसिकांचं मनःपूर्वक स्वागत. आतापर्यंत ह्या चॅनलच्या माध्यमातून आपण निरनिराळे कला प्रकार, कलाविष्कार आणि त्या करण्याच्या साध्या सोप्या टेक्निक पाहत आला आहात. आता मनसंवादच्या माध्यमातून आम्ही आपल्या भेटीसाठी घेऊन येत आहोत काही हरहुन्नरी कलाकार मंडळी, जी शिक्षणाने, व्यवसायाने कदाचित कलाकार नसतीलही, पण त्यांनी आयुष्यभर कलेची साधना केलेली आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने ते सच्ची मनस्वी कलाकार आहेत. आमच्या या सगळ्या उपक्रमांमागचं मुख्य उद्दिष्ट हेच आहे की समाजामध्ये कलेचा आणि त्या माध्यमातून सकारात्मकतेचा प्रचार आणि प्रसार व्हावा. कारण कला आपल्या आयुष्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व ठेवून आहे. काही लोकांना विरंगुळ्याचं साधन फावल्या वेळात आनंद मिळवण्यासाठी कला महत्त्वाची वाटते, तर काहींना आयुष्यातल्या कठीण आणि खडतर प्रसंगांना सामोरं जाण्याचं आत्मबळ कला देते. कला मग ती कुठल्याही स्वरूपाची असू देत. संगीत, गायन, नृत्य, फोटोग्राफी, चित्रकला, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणं, कलेचं स्वरूप आणि माध्यम कुठलंही असू दे, पण ही कला आपल्याला सातत्याने नाविन्याचा शोध घ्यायला उद्युक्त करते. आपल्यातली सर्जनशीलता जागरूक ठेवते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली खरी ओळख आपल्याला पटवून देते. थोडक्यात काय तर जगायचं कसं हे आपल्याला शिकवते ती ही कला. आणि म्हणूनच आमचे कलात्मक व्हिडिओ आपण पाहता, आपल्याला ते आवडत आहेत, आपण लाईक आणि शेअर करत आहातच, पण अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. अहो मग कसली वाट पाहताय? करा ना सबस्क्राईब आणि ते शेजारचं बेल आयकन आहे ना, तेही नक्की प्रेस करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. आता बघा ना, माझ्या अवतीभोवती ही इतकी सुंदर फुलं आहेत, मला तर अगदी फुलराणी झाल्याचं फिलिंग येतं आहे. तुम्हाला काय वाटतं, ही सगळी फुलं निसर्गनिर्मित आहे? नाही, ही चक्क मानवनिर्मित फुलं आहेत. अगदी साध्याशा कागदांना इतक्या सुंदर नाजूक फुलांमध्ये परिवर्तित करणाऱ्या सर्जनशील हातांच्या एका खऱ्याखुऱ्या फुलराणीला आज आपण भेटणार आहोत आजच्या आपल्या मनसंवादमध्ये, ज्यांना भेटल्यावर आपली खात्री पटेल की एज इज जस्ट अ नंबर. वयाच्या 86व्या वर्षी, आय रिपीट, वयाच्या 86व्या वर्षी त्यांचा कामाचा हुरूप आणि उत्साह आपल्याला अक्षरशः थक्क करतो. ह्याही वयामध्ये त्यांनी स्वतःला कलेला अगदी वाहून घेतलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही कला पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी ते आजही कार्यरत आहेत. त्यांनी केलेली सुंदर फुलं आणि फुलांच्या माळा ह्या आजही कित्येक मंदिरांमध्ये, देवळांमध्ये देवाची आरास करतायत, तर ह्या सुंदरशा सजावटी कित्येक घरांची शोभा वाढवत आहेत. तुम्हाला काय वाटतं, आयुष्यभर ज्यांनी इतकी सुंदर फुलं बनवली, त्यांच्या स्वतःच्या आयुष्याची वाट ही अशी फुलांनी बहरलेली होती की त्यांना काट्यांचाही मार्ग तुडवावा लागला? जाणून घेऊया त्यांच्याकडूनच, त्यांच्या आयुष्याविषयी आणि आयुष्यभर त्यांनी जतन केलेल्या त्यांच्या ह्या कलेविषयी. चला तर मग भेटूया आपल्या सर्जनशील हातांच्या चिरतरुण फुलराणी अर्थात श्रीमती मालती मेहेंदळे यांना. कार्यक्रमात स्वागत करूया मालती आजींचं. आजी नमस्कार. नमस्कार. मनसंवादच्या आजच्या या सदरामध्ये आपलं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आजी, आपल्या घरामध्ये पाऊल ठेवल्यावर आणि ही इतकी सुंदर फुलं पाहिल्यानंतर पहिला विचार मनात हा येतो की नक्कीच तुमचं बालपण हे एखाद्या छानशा निसर्गरम्य ठिकाणी गेलेलं असणार, कारण ही इतकी सुंदर फुलं बघण्याचं भाग्य आजच्या शहरी मुलांना आणि माणसांना तरी किमान नाही आहे, पण जे तुमच्या निमित्ताने आम्हाला बघायला मिळतं आहे. आम्हाला हे सांगा की तुमचं बालपण कुठे गेलं, कसं गेलं ह्याविषयी. अगदी बरोबर आहे तुझं म्हणणं. माझं बालपण खेड्यातच, रोह्यासारख्या खेड्यामध्ये, रायगड जिल्ह्यातला रोहा एक छोटं गाव, त्या ठिकाणी आणि दिवेआगर एक निसर्ग संपन्न असं समुद्रकाठचं गाव. अरे वा. या ठिकाणी गेलं, त्यामुळे आम्ही या फुलांच्यातच वाढलो, लहानाची मोठं झालं. लहानपणापासून या फुलांना बघण्यात त्यातला आनंद, त्यांना गोळा करणं, त्याची फुलं माळा करणं, ह्या गोष्टीच आम्ही केल्या.
त्यामुळे तुला वाटतं ते अगदी सत्य आहे. आणि त्यामुळे ती फुलं नंतरही आमच्या आयुष्यात, आज शहरात आल्यामुळे या फुलांपासून खरं म्हणशील तर आम्ही खूप लांब गेलो आहे आता. बरोबर. पण तरीही त्यांना आपण कुठेतरी जवळ करावं असं कुठेतरी वाटतं. त्या दृष्टीने माझं लहानपण अत्यंत संपन्न, म्हणजे निसर्गसंपन्न अशा गावातनं गेलं. आणि त्यासोबतच मला वाटतं की ते विद्यासंपन्न सुद्धा होतं. हो. बरोबर. तुमच्या बरोबर. आई वडिलांविषयी सांगा. माझे वडील स्वतः BSc होते त्या काळचे. अरे वा. आणि एका हायस्कूलमध्ये प्रिन्सिपल म्हणून होते. काम करत होते. तरी हे वर्ष कुठलं असेल, म्हणजे आपल्या प्रेक्षकांना सुद्धा कल्पना येईल की कुठल्या काळाविषयी आपण बोलतो. वडील माझे 41 साली हां. नोकरी तिथे करायला अच्छा लागली. अच्छा. तो काळ होता. आधीचं शिक्षण BSc पर्यंत त्यांचं पुण्यामध्ये झालं. ते फर्ग्युसन कॉलेजचे विद्यार्थी. हम्म, हम्म. ते उत्तम खेळाडू होते, म्हणून त्यांनी एवढं शिक्षण घेऊन सुद्धा हम्म, हम्म. खेड्यात एका नोकरी करायचा निश्चय निर्णय केला. केला. खरं तर अरे वा. त्यावेळेला चांगल्या नोकऱ्या पुण्याला किंवा अन्य शहरामध्ये मिळू शकत होत्या. हम्म, हम्म. सर्वच कलांची त्यांना त्यांना आवड आवड होती. होती. त्यांचा आवाजही चांगला होता. आणि मला वाटतं तुमच्यात पण हेच गुण लहानपणापासून आलेले आहेत. असं- तुमच्या लहानपणाविषयी मग सांगा. असं आता माझं लहानपण, मला वाटतं लहानपण मला मिळालंच नाही असं म्हणलं तरी चालेल. अगदी लहान असताना, म्हणजे अगदी लहान म्हणजे किती, फक्त 15 महिन्याची. अरे. 15 महिन्याची असताना एक अपघात झाला म्हणूया, किंवा सांगायचं झालं तर पिठल्याचं पातेलं छोटंसं हम्म, हम्म. उकळवून आईने करून ठेवलेलं, हम्म, हम्म, हम्म. आणि पापड काढायला माझी आई उभी आहे. हम्म, हम्म. आणि मला बाहेर अंगणात सांभाळायला गडी होता. हम्म, हम्म. त्याच्या हातनं मी कशी आले माहीत नाही. श्रावणी सोमवार धावत आले, त्याच्यात पडले, आणि नुसती पडले नाही तर खाली डोकं वर पाय असं त्या अरे बापरे. पातेल्यातच अडकलं. मला वाटतं तेव्हा जी म्हणजे किचनची हो. आपल्या जी हे असेल ते खाली असणार. एकदम खाली. चूल. आता हे तुझे आणि त्यामुळे- हल्लीचे ओटे हां, वगैरे ओटे ते वगैरे नव्हतेच. नसणार. बरोबर. त्या एकतर खाली, बरोबर. आणि मातीच्या चुलीने लाकडं, अरे बापरे. पण मग अशा अवस्थेत तुम्ही अडकलात त्या? अडकूनच त्या पातेल्यातच अडकले. अरे बापरे. आईने तर आवाज झाल्यावर मागे वळून बघितलं, हां. तर हे बघितल्याबरोबर ती बेशुद्ध झाली. अरे. तिच्या हातात होते पापड, ते सगळे विखुरले. आता पूर्वीच्या काळचे हल्लीच्या मुलांना माहीत नसेल, पण तेव्हा ते चूल पेटलेली, निखारे पुढे काढलेले असायचे, त्याच्यावर पापड भाजायचे, अशी आपली पद्धत होती. ते पापड त्याच्यावर पडले आणि त्यांनी पेट घेतला. आई इकडे बेशुद्ध पडली, मी इथे अडकलेली. त्यावेळची घरं मोठेली असायची, बाहेरची लोक अंगणात, बाकीच्या अंगणात असायची. पुढच्या मागच्या अंगणातून एक मोलकरीण चालली होती. तिने बघितलं, काय ग इंदिराबाईंनी, काय म्हणून बघते तर काय पेटलं ग, म्हणून तिने डोकावलं, आणि तिने हा प्रसंग बघितला आणि मग 10 माणसांना बोलावलं. अच्छा. आणि तोपर्यंत तुम्ही तशाच अवस्थेत अडकलेली होते. अरे बापरे. 15 महिन्याची मी. हां. अर्थात आजही त्या कुठल्याही गोष्टीची मला आठवण नाहीये. या सगळ्या आई वडिलांकडनं ऐकलेल्या गोष्टी आहेत. आणि मग काढलं मलाही. मग माझी आजी पण आली, सगळी आली. मग कोणी मला त्यातनं बाहेर काढताय, कोण आईला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करताय, असं सगळं चालू होतं. मला काढली बाहेर, सगळीजण आली, केळीच्या पानावर ठेवलं. खेड्यातले डॉक्टर ते गेले होते शेजारच्या गावात, ते रात्री आले, त्यांना बोलवलं. आणि तोपर्यंत तुमच्यावर कुठलाच उपचार माझ्यावर नाही? काही भाजल्यावर तेव्हा काय उपचार अरे करणार. देवा. मग आपल्या गावठी लोकांनी हे करून, कुठे पुसून घे, कुठे काय करून घे, असं सगळं सुरू केलं. आजीने मला पाण्याखाली धरलं, ती काय आणि करणार. एक्झॅक्टली तुमचा म्हणजे चेहरा आणि तुमचं डोकं त्या भांड्यामध्ये संपूर्ण अडकलं त्याच्यात अडकलं. म्हणजे मुख्य हा म्हणजे पूर्ण डोकं भाग अडकलं, तुमचा भाजला गेला असेल. मुख्य डोकं त्याच्यात अडकलं. आ. मग आजीने मला नळाखाली धरली, हां. आणि मग फ्रॉक वगैरे असा काढला, त्याच्याबरोबर सगळे केस हां. आले. मला तेव्हा केळीच्या पानावर ठेवायची पद्धत होती. केळीच्या पानावर ठेवले. डॉक्टर आले रात्री. त्यांनी वडिलांना बाजूला घेऊन सांगितलं, सकाळ काही उजडणार नाही. अरे बापरे. बहुतेक मी फारच चिवट होते. मी त्यातूनही जगले. 1, 2, 3, 4 दिवस मोजतायत. मी शुद्धीवर नाही, 7व्या दिवशी मी शुद्धीवर आले. तोपर्यंत आई माझी शुद्धीवर आलेली होती. अर्थात बाकीच्यांची काय अवस्था झाली असेल ही तुम्ही मी पण आज कल्पनेने बघू शकते, कारण त्यावेळची आठवण मला काहीच नाही. आपल्या आयुष्यासोबत काय झालंय हे कळण्याचंही काही वय नव्हतं. आणि तुम्ही खरं तर एकुलत्या एक मुलगी होता. हो.
माझे वरती 4 भाऊ 4 भावंड. आणि त्याच्यावर मी. आईला मुलीची हौस होती हां. आणि मी छान भरपूर केस जावळ लवकर बोलायला लागले चालायला लागले, त्यामुळे आई खूप खुश होती. त्या दिवशी तिने स्वतःच्या हाताने शिवलेला फ्रॉक मला घातला होता. तोच मला वाटतं शेवटचा असेल हौशीने असं केलेला. ती जखम भरण्यासाठी किती कालावधी लागला? त्याला बराच काळ गेला. आईने वडिलांनी मला मुंबईला नेलं, मुंबईच्या डॉक्टरांना दाखवलं, सोलापूरला आईचं माहेर तिकडे नेलं, पण तरी ते बरं होईना. अच्छा. ती जखम पुढे वर्षभर होती. जी तुमच्या जी वरती डोक्यावर होती. जी सगळं पूर्ण भाजून कोणतं पिठलं होतं आणि ते चण्याचं पीठ असल्यामुळे चिकटलेलं होतं. त्यामुळे संपूर्ण डोक्याचा भाग आतमध्ये मोठी जखम झाली. ती भरून यायला वर्षभर ती वाहतच होती. त्यातनं सदैव पस येत होता. एका खेडूताने औषध दिलं. अच्छा. आणि त्या झाडपाल्याच्या औषधांनी माझी जखम 1 वर्षानंतर भरून आली. ओके. त्यानंतर मग पण सुरुवातीला तिथे केस नव्हते आणि मग केस हळूहळू यायला लागले तुम्हाला? खूप उशिरा. खूप उशिरा आले. म्हणजे 5 वर्षापर्यंत आपल्याला झालेला अपघात, त्यामुळे आपण काय काय घालवलंय काय काय गमावलंय हे कळण्याचं वय नसल्यामुळे 5-6 वर्ष म्हणजे माझ्या दृष्टीने मजेत गेली. पण नंतर जेव्हा कळायला लागलं तेव्हा आज आत्ताचा काळ आणि तो काळ याच्यात बराच फरक आहे. त्या काळामध्ये काही व्यंग असेल तर ते मुद्दाम त्याचं टोचलं जायचं त्या माणसाला. आजही आजच्या काळामध्ये सुद्धा आणि ते सुद्धा स्त्री जातक म्हणून जन्माला आल्यानंतर एक डाग सुद्धा लोकांच्या नजरेमध्ये राहत नाही. त्या सगळ्यामुळे माझं लहानपण हरवूनच गेलं. बरं लोकही अशी की तोंडावरच बोलणार येऊन, बरोबर, हो कसं व्हायचं, हो वडिलांना म्हणायचं बापूराव कसं व्हायचं आहे तुमच्या मुलीचं, असं ह्याचं काय असं करता करता ते सगळं ऐकून मी सगळ्या जगात राहायला लागलात सगळ्यांपासून. सगळ्या घरापासून. शाळेचा अनुभव कसा होता? शाळेत जायचं आता शाळेत आई वडिलांतर आणखीन काळजी की आता ह्या मुलीजवळ व्यंग आहे, बरोबर, तर हिने जास्त शिकलंच पाहिजे. अरे वा, त्या काळामध्ये ही धारणा म्हणजे कारण तिने पायावर उभं राहिलं पाहिजे, बरोबर, हे त्यांना वाटत होतं. पण मला काय वेदना होतात त्या तर कळत नसतील असं नाही, पण त्यांच्या दृष्टीने मी शिकणं जास्त बरोबर होतं. मग तरी 6 वर्षांनी शाळेत घातलं जात होतं, मला 7 वर्षांनी शाळेत घातलं. अच्छा. आणि ते सुद्धा वडिलांनी मग तोपर्यंत डोक्यावर केस नाहीतच, त्यामुळे मग शाळा मुलांची शाळा आणि मुलींची वेगळी होती. मुलांची शाळा आमच्या घरासमोर होती, मग तिथे घालायचा निर्णय घेतला आणि त्यांनी माझ्यासाठी शर्ट पॅन्ट आणली आणि हॅट आणली. अरे वा. त्या मी डोक्यावर हॅट घालून आणि शर्ट पॅन्ट घालून मला पहिल्या दिवशी शाळेत पाठवलं. मी खूप रडले वगैरे की हे नकोत मला, वेगळा युनिफॉर्म आहे सगळ्यांपासून. पण गेले मी. पण शाळेतही खरं सांगायचं तर पहिल्या दिवशी मीच नाराज होते. पण नंतर लोकांनी म्हणजे माझ्याबरोबर असणारे विद्यार्थी म्हणूया, त्यांनीही मला दरवेळेला मागे माझा पाय ओढण्याचाच प्रयत्न केला. दरवेळेला माझं व्यंग चिडवण्याचं लहान मुलांना सुद्धा कळत नाही सोबतच्या, त्यांना कळत नव्हतं, त्यांना मजा वाटत होती. बरोबर. पण त्यावेळेला मला काय यातना होतात हे कळण्याचं त्यांचं वय नव्हतं. माझंही नसेल, पण मला ह्या गोष्टीमुळे त्याच्या वेदना होतच राहिल्या. आत्ता ह्या स्टेजला असं म्हणते की मी ते भाजले, त्यामुळे कच्चं मडकं बहुतेक फार पक्क झालं आणि त्यामुळे प्रत्येक गोष्टीची मला खूप हौस असायची की आपण हे करावं, आपण ते आताही बघतोय खरं तर प्रत्येक गोष्ट असं वाटतं की मी ती करावी. एक्झॅक्टली. आणि छान आनंदाने करावी. मग असं आठवड्यातनं एक दिवस शाळेमध्ये हे असायचं भाषणं मुलांची. तर मी एक दिवस हिया करून शनिवारी म्हटलं गुरुजी मला पण बोलायचं आहे. मी उभी राहिले, 1-2 वाक्य बोलले असेल की लगेच मुलांनी मला चिडवायला सुरुवात केली. म्हटल्याबरोबर मी रडत रडत पुन्हा जाऊन बसले. असं पुन्हा पुन्हा घडायचं की आपण काहीतरी करावं असं वाटलं तरी पुन्हा समाजाकडून मला बाजूला लोटलं जात होतं असं मला वाटत होतं. कदाचित आपलं मन जर खंबीर असेल तर आज मी एवढंच सांगेन की काही कमी आहे म्हणून तुम्ही कमी वाटून घेण्याचं काही कारण नाही. नंतर मग हायस्कूलमध्ये आले तर हायस्कूल पण समोरच. एकच झालं की माझे वडीलच तिथे प्रिन्सिपॉल होते, त्यामुळे शाळेत कोणी चिडवण्याचा धाडस नाही दाखवलं, त्यामुळे तो भाग थोडा सुकर झाला. पण मनातल्या वेदना नाही संपल्या. पण मग तुमचं शिक्षण पुढचं कसं झालं आणि कुठपर्यंत? मी मॅट्रिक झाले. मग वडिलांना वाटत होतं आता हिने शिकलं पाहिजे. बरोबर. पण मला तसं वाटत होतं नको आपण समाजात जायलाच नको.
पण वडिलांना मी नाही म्हणू शकले नाही, तर मला म्हणले तुला शिकायला पाहिजे. हे ते त्यांच्या भावना चांगल्या होत्या. मी गेलेही हॉस्टेलवर राहत होते, पण माहीत नाही मला, पण मला नाही त्यातलं काही आवडलंच कारण नाही. तुम्ही तिथे कोणाशीच कनेक्ट होऊ शकला नाही, काहीच कोणालाच नाही. म्हणजे एका रूममध्ये माझी रूम पार्टनर, पण मी तिच्याशी फारसं म्हणजे ती कोणी वाईट नव्हती, पण मलाच वाटायचं आपण नको कोणाशी बोलूया, नको. म्हणजे त्यामुळे एखादा कोश आपण आपल्या भोवती करून घेतो, जसं अगदी सुरवंट बरोबर. आपल्या भोवती कोश करून घेतो, अगदी तसं बरोबर. तुम्ही त्या स्वतःला एका एका कोशातच कोशामध्ये मी घेतलं राहिले. होतं. आणि 1 महिना होतोय तो मी सरळ माझं सामान घेतलं आणि घरी गेले. आणि अर्थात मी घरी गेल्यावर काय झालं असेल हे तुम्हाला सगळ्यांना शिक्षण कळतंय. सोडून आल्यामुळे पुन्हा सगळ्यांकडनं वडील मला रागवले नाहीत, दुःख झालं असेल त्यांना, पण काही बोलले नाहीत मला. बाकीच्याने मला समजावलं आणि पुन्हा मला पुण्याला SNDT कॉलेजमध्ये नेऊन घातलं. अच्छा. पण जमतेम 1 वर्ष पुरं केलं मी. परीक्षा झाली आणि मी घरी आले आणि वडिलांनी सांगितलं मला आता शिकायचं नाही, मी कुठेही घर सोडून जाणारच नाही. अरे बापरे. त्यामुळे मग माझं आयुष्य माहीत नाही आणि तिथेच तिथून थांबलं. पुढे तुमचं ह्या कलेकडे त्यावेळेला आले. कसे आलात मग तिथपर्यंत? त्यावेळेला असं झालं की मग आता आणखीनच मी एकटी झाले. बरोबर. वेड्यासारखं कॉलेज सोडलं म्हटल्यानंतर काय. त्यामुळे सगळीच माणसं माझ्यापासून दूर जायला लागली. दरवेळेला पुन्हा येणाऱ्या माणसांकडनं तेच ऐकायचं बरोबर. की आता ही घरात बसले, हिचं लग्न कसं होणार, तुम्ही काय करणार का वगैरे वगैरे, असे नको असलेले प्रश्न त्या लोकांना पडले होते. ते ऐकून माझं धैर्य आणखीनच खचत होतं. मग आमचं घर खूप मोठं होतं, अंगण होतं, वरती माडी होती. म्हटलं जाऊ दे, मला लोकांचे काही कर्तव्यच नाही आहे. मग म्हटलं आपण आता काहीतरी करायला पाहिजे, म्हणून मोठ्या भावाला म्हटलं मला काहीतरी क्राफ्टचं करायचं, करूया ना कागदाचं काहीतरी, मला काहीतरी घेऊन ये पुस्तक. अच्छा. तर खेड्यात असल्यामुळे तिथे काय मिळत तिथे एवढ्या साधन सामुग्री पण काहीच नाही. मग भावानी मला थोडेसे कागद आणि एक पुस्तक क्राफ्टचं आणलं. ते पुस्तक घेतलं आणि मी माडीवर जाऊन बसायचे. 1-2 कागद मिळाले ते, आणि मग ही फुलं तयार करावी असे वाटलं. का वाटलं ह्याचं उत्तर नाही माझ्याजवळ, पण ही फुलं आपण करूया म्हणून कागद कात्री असं घेऊन मी बसायचे आणि मग ते बघून बघून करण्याचा प्रयत्न करत होते. कधीतरी छान व्हायचं फूल, पण मी हे करायला लागल्यामुळे माझी भावंडं म्हणा की येणारी माणसं हे शिक्षणकडून नाही, ते फालतू काहीतरी करते, हे ऐकल्यानंतर मी काय केलं हे कुणाला दाखवण्यासारखंच नव्हतं. पण त्यावेळेला समाजाकडनं सगळीकडे टीका अनुभवायला आल्यामुळे तेवढी एकच गोष्ट पण मग भरपूर तुमच्या या वाटली. फुलांचा पहिला प्रेक्षक माझ्या मते तुमची आई होती. फक्त आई, बाकी कोणी नाही, कोणी पाहतच नव्हतं. पण तरी मला दुसरा उद्योगच नव्हता. आईला कामात मदत करायची आणि उरलेला वेळ फुलांमध्ये त्यातनं अनेक उर्मी असायच्या. आपल्या इथे संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू झाली, मग मिरवणुका निघायच्या विद्यार्थ्यांच्या. बरोबर. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. मग निनारी गाणी त्यावेळेला रचली गेली, ती म्हटली जायची. ते सगळं ऐकून असं मनात एक उर्मी आली की नाही, आपण पण काहीतरी केलं पाहिजे. मग वडिलांना मी विचारलं की बापरे सत्याग्रहाला मी जाऊ का. अच्छा. त्यांनी आनंदाने हो दिलं की हरकत नाही. तेव्हा आमच्याबरोबर एक 4 वकील होते रोह्याचे. अच्छा. आणि आम्ही 4-5 बायका होतो. अशी एक 11 माणसांची टीम होती. आम्हाला अटक केलं गेलं. एक रात्र रोह्याला जेलमध्ये, म्हणजे तोही अनुभव तुमच्या गाठीशी मिळाला. आणि त्यानंतर मुंबईला आर्थर रोड जेलमध्ये 7 दिवस होते मी. आणि मग इथून पुढे तुमच्या वैवाहिक आयुष्याला कशी हो, मग तिथून जे मी जेलमधनं सुटलो तेव्हा एक माझेच नातेवाईक तर मग आम्हाला घेऊन गेले, चला आता मुंबई पण पहा आणि मग जा. जेलमधनं त्यांनीच मला नेलं घरी. आणि मग त्याला वाटलं की आता हिचं लग्न झालं पाहिजे. कारण तिथे सुद्धा हे भाजलेलं असणं आणि ह्या गोष्टी खरंच म्हणजे आपल्या समाजात अजूनही ती मानसिकता आहे. त्यावेळेला अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे हे अशक्य असं लोकांना वाटत होतं की हिचं लग्न होणारच नाही. आणि मग त्यांनी एक ठिकाण बघितलं आणि त्या माणसाला त्यांनी कबूल केलं की तू एकटाच आहेस. मग हे बघ नाही, सगळी तिचे आई वडील सगळे चांगले आहेत. अच्छा. म्हणजे ते एकटे होते, त्यांचे आई वडील नव्हते, त्यांना आई वडील नव्हते. आणि माझे आई वडील वगैरे सगळं, आणि आर्थिक परिस्थिती तशी म्हणजे वाईट नव्हती. तर मग त्यांची तुम्हाला मदत होईल. पार्ल्याला राहत होते ग्रस्त, त्यांच्याशी लग्न झालं माझं. मग मी पार्ल्याला राहायला आले. अर्थात
हे सगळं खूप अनपेक्षित होतं. लग्न झालं त्या अगदी नुकते असे डोक्यावर केस यायला लागले होते. हा त्यातला जमेचा भाग होता. आता आपली आर्थिक स्थिती एवढी चांगली नाही आहे हे माहीत होतं मला. बरोबर. आणि आपण पण काहीतरी करावं. हम्म. खरं म्हणशील तर मला नोकरी बिकरी करण्याची आवड होती असं काही नाही, पण परिस्थितीने आपण आपले निर्णय बदलतो किंवा परिस्थिती आपल्याला निर्णय बदलायला बदलायला लावते. त्याप्रमाणे मी ठरवलं की चला आपण STC त्यावेळेला अच्छा. टीचर ट्रेनिंग Teacher घ्यायचं, training. STC म्हणून ते घेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आपण आपला कुठेतरी नोकरी लागेल आपल्याला, आणि शिक्षिकेची नोकरी. अरे वा. आणि बायकांनी म्हणजे शिक्षिकेची नोकरी करावी असं तेव्हा अजूनही असं नाही आहे की तो सोयीचं होतं. सोयीचं. आणि ज्ञानदानाचं काम आहे जे तुम्ही किती नक्कीच. 21 वर्ष तब्बल केलं. पण तेही नाही पुरवू शकलं माझं अच्छा. STC होणं. हां हां. मग पुन्हा बायकांचे बाळणपण हे असं सगळं आलं, बरोबर. त्यामुळे पुन्हा ते तिथेच थांबलं. अच्छा. पुढे बाळणपणाची वेळ आली, काय करायचं आपण, तर माहेरी जायचं ना. मग माहेरी गेले तोपर्यंत माझे वडील रिटायर होऊन दिव्यागर दिव्यागर. त्या गावात, ते आणखीन खेडेगाव होतं, तिथे मी गेले. तिथे झाली डिलिव्हरी. इन द मेन टाईम इकडे माझ्या नवऱ्यांनी नोकरी सोडली होती. पार्ल्याला एक छोटीशीच खोली होती आमची. राईट होती याचं नाही, एक म्हणजे म्हटलं असतं 2 खोल्या होतील अशी एक खोली होती. पण त्यांना खरं काय तर- करायचं होतं, म्हणजे बिझनेस करायची इच्छा हां, होती. म्हणून मग अच्छा. त्यांनी नोकरी सोडली. आता प्रश्न उभा राहिला की आता आपण काय करायचं. अच्छा. बरोबर. आता ही लहान मुलगी आहे, हम्म. हिचं काय करायचं आणि हे कसं पुरं करायचं, ते तर वर्ष फुकटच गेलं. मग मी तिथे शाळेत नोकरी करायला लागले. आणि मग तिथून बाहेरून STCची परीक्षा दिली, म्हणून मला 2 वर्ष तिथे राहावं लागलं. मग मी इकडे यायचं ठरवलं, पण माहीत नाही मला दैवाने माझ्या नशिबात काय काय लिहिलेलं होतं. तोपर्यंत इकडली माझी जागाच नाहीशी झाली. राहण्याची जागा. हां, राहण्याची जागा. म्हणून पुन्हा प्रश्न आला. म्हणून मग मी पुन्हा दिव्यागरच्या शाळेतच नोकरी कंटिन्यू केली. अच्छा. तिथे सगळा पुन्हा जम बसवला मी. मग मिस्टरांना पण माझ्या तिकडे नेलं. त्यांनी तिथे थोडा व्यवसाय सुरू केला आणि आमचं तिथलं जीवन चांगल्या तऱ्हेने चालू झालं. आणि हे सगळं छान सुरू झालं. तो माणूसही छान लाईनीला लागला, चांगले होते वागायला करायला, सगळं छान चालू झालं. आणि 2 मुली तुम्हाला, त्यांची शिक्षण सुरू ह्या होती. 2 मुली माझ्या, आणि सगळं छान होतं. मी स्वतःचं घर घेतलं, सगळं काही सुरेख झालं. आणि माहीत नाही काय की एक दिवस रात पहाटेच्या वेळेला माझे मिस्टर हार्ट अटॅकने गेले अचानक. म्हणजे पुन्हा एक नियतीचा पुन्हा मी एक नियतीचा मोठा तडाखा. माझ्या मुली तशा लहानच होत्या, धाकटी लहानच होती. बरोबर. पुन्हा एक प्रश्नचिन्ह की आता काय, पुढे काय करायचं. मग म्हणून तो काय करावं असं. मग तुम्ही त्या गावात राहिलात की शहरात आलात? त्या गावातच राहिले मी आधी. पण माझी ठाण्याला एक भावजाई आहे, तिने जरा पुढाकार घेतला आणि मला म्हणली, वंच तुम्ही इथे नाही राहायचं. अच्छा. कारण ग्रामीण भागामध्ये एकटी स्त्री एकटीने राहणं हे सोपं नाहीये. आणि माझे आई वडील पण वयाचे होते, त्यांनाही टेन्शन नको, आपण तुमचं रिमॅरेज करूया. अच्छा. असा विचार माझ्या बहिणीने मांडला. किती पुढारलेल्या विचारांची तुमच्या आयुष्यात माणसं होती. हा विचार मांडल्यावर तिने माझ्या मुलींशी आधी चर्चा केली. आणि माझी धाकटी अनिता, तर ती म्हणाली हो, ती म्हणजे ह्या मधल्या काळामध्ये ती मॅट्रिकपर्यंत आली. ती म्हणली मी मॅट्रिक झाले तरी मी आईला सोडून नाही कुठे जाणार. पण मग मामीने जेव्हा हे सांगितलं तेव्हा तिला खूप आनंद झाला. तिला खूप कळत होतं, नाही माहीत नाही, त्याची लहान नव्हती, पण हा विषय कळण्यात. पण ती म्हणाली बरं होईल मग, म्हणजे मला आईची काही काळजी नाही वाटणार. माझ्या मुलींनीही त्याला संमती दिली. तुमचं हे पुनर्विवाह झालेला आहे हा 1981 हो, 81 साली. आणि मग मी तेव्हापासून मग ठाण्याला आले. अच्छा. आणि मग पुन्हा एकदा एक नव्याने आयुष्य, अर्थात नव्याने आयुष्य जगणं हे खूप सोपं आहे असं मी नाही म्हणते. नवीन घरामध्ये संपूर्ण आहे. पण एकच झालं की मिस्टर मेंदळे आणि सगळी फॅमिली ही पण नव्या विचाराची असल्यामुळे मला घरामध्ये तिचा काहीच त्रास नाही झाला. त्यांनी मला आणि माझ्या मुलींना, आणि तुम्ही सुद्धा त्यांच्या फॅमिलीला आणि त्यांच्या मुलांना त्याच प्रेमाने, खूप चांगल्या प्रेमाने
मला तर एक उल्लेख करावंसं वाटतं की मेंढा यांची पहिली पत्नी, तिचे आईवडील, तिची बहीण भावंड ही पण मला त्यांच्या सख्या अरे वा, मुलीसारखं अरे वा, आयुष्य किती वागवतात छान. आजही. आणि सांगायला एक अभिमानाची गोष्ट की एकाच वेळेला या आमच्या मातोश्रीमध्ये माझे आईवडील आणि तिचे आईवडील एकत्र माझ्याजवळ राहिलेले आहेत. अरे वा, आणि आजही त्या बहिणी आणि ह्या सगळ्यांची माझे खूप चांगले चांगले संबंध आहेत. संबंध आहेत. त्यामुळे इथे आल्यावर एक वेगळं आणि मला सुंदर वाटतं की हे आयुष्य. सगळं तुमच्या स्वभावाचं वैशिष्ट्य आहे की तुम्ही लोकांना आपलंसं करून घ्यायला लागलात. म्हणजे जो एक फुलपाखराचा म्हणजे सुरवंटासारखा जो एक कोशातला काळ होता गेला. त्यातनं बाहेर पडून ती साधना पूर्ण करून एक फुलपाखरू बाहेर पडलेलं छान आहे. आहे. मग ह्या कलेकडे तुम्ही कसे वळलात? पुन्हा ही कला मग ती बाजूलाच राहिली. आणि 2005 साली मिस्टर मेंदळे गेले. आमच्या मुलीच आहेत, त्यामुळे मी एकटीच होते इथे, मग एकटीच राहिले. माझी एक मुलगी अमेरिकेला आहे, एक पुण्याला होती, आता या दोघी इथे आहेत. अच्छा. आणि मग तेव्हा जो एकाकीपणा आला तेव्हा पुन्हा ही माझी फुलं, तुमची कला या फुलांनी, या कलेने मला पुन्हा हात दिला. आणि आज या फुलांनी मला एवढा आनंद दिला आहे की संपूर्ण आयुष्य माझं खूप चांगलं. तुम्ही 2005 ते 2011 पर्यंत हो. भरपूर फुलं तुमच्या घरामध्ये बनवलेली आहेत. आणि मग पहिलं प्रदर्शन किंवा ह्या फुलांना पहिलं लोकांसमोर तुम्ही कधी पहिलं घेऊन म्हणजे गेले? माझ्या मुलींनाही मी एवढी फुलं करते एवढं माहीत नव्हतं. ते बघून त्यांनी खूप हट्ट केला की आपण प्रदर्शन करूया. अच्छा. आणि हे म्हणलं अगं नुसता हॉल घेऊन खर्च करून होणार नाही. माझं तेव्हा वय 75 होतं. अरे बापरे. म्हणजे 75व्या वर्षी नवीन सुरुवात. नव्याने सुरुवात केली. आणि मग हे प्रदर्शन व्हावं म्हणून इनरव्हील क्लब आपल्या इथे न्यू इंग्लिश स्कूलमध्ये असायचं. गुलाब पुष्प प्रदर्शन त्यांना विचारलं, त्यांनी माझ्या फुलं बघितली आणि परवानगी दिली. आणि अभिमान वाटतो मला की त्यावेळेला मला प्रचंड भीती वाटत होती एवढ्या ठाणे शहरात काय होणार, पण मला त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. वृक्षवल्ली. आणि वृक्षवल्ली ठाणे महापालिका त्यांनी मला त्या इनरव्हीलचं प्रदर्शन बघून लगेच बोलावणं. हे जानेवारीमध्ये झालं. फेब्रुवारीमध्ये इनरव्हील क्लबच्या ह्याच्यानंतर ठाणे महापालिकेचं प्रदर्शन, त्याच्यात मला बोलावलं गेलं. आणि तिथून जे 11 सालपासून चालू आहे ते आजपर्यंत अभ्यास तुम्ही सुरू चालू आहे. सर्व महापालिका, पुणे महापालिका, मुंबई महापालिका, नवी मुंबई, ह्या सगळ्यांकडे. पण ह्या प्रदर्शना व्यतिरिक्त तुम्ही ही कला पुढच्या पिढीला पण शिकवतात. त्याची सुरुवात कशामुळे झाली? त्याची सुरुवात झाली, पहिलं प्रदर्शन झालं तेव्हा आपल्या ठाण्याचे आयुक्त राजीव राजीव त्यांनी ते बघितलं. त्यांना ती खरी वाटली. पण एका माणसाने त्यांना सांगितलं, अहो ही खरी नाही, ती कागदाची फुले आहेत. अरे काय म्हणतोयस? मला तर ती खरी वाटली. अच्छा. मग पुन्हा ते मागे आले. त्यांनी बघितलं, म्हणले कोणी केलेत? म्हणले त्या आहेत आजी, त्यांनी केलेत. मग त्यांना बोलवा म्हणले. मग मला त्यांनी बोलवलं आणि म्हणले अगं काय ही सुंदर फुलं आहेत, कुठे शिकला तुम्ही? म्हणलं नाही हो, मी नाही कुठे शिकले. तर म्हणले अगं हे सोनं आहे. मला ते ह्याच शब्दात बोलले की अगं हे सोनं आहे, ते घेऊन वरती जाऊ नको, तू इथे क्लास घे, सगळ्यांनाही विद्याचं दान कर. अरे वा. आणि तुला काय लागेल? अहो म्हटलं मी कोणाकडे शिकले ना, मी कसं शिकवणार? मला ते काही नको, तुला काय लागेल ती मदत करतो मी, पण तू चालू कर. आज मी पुन्हा कृतज्ञतेने सांगते की त्यांच्या एका शब्दामुळे आज 11 साली मी ते चालू केलं. आणि आज क्लासेस आजही चालू आहे. आणि त्यामुळे माझं आयुष्य पण खूप सुंदर झालेलं आहे. फुलांनी तुमचं आयुष्य सुगंधी केलं. खूप सुगंधी. आणि मला वाटतं की आजींनी ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आतापर्यंत गेल्या मागील काही वर्षांमध्ये जी फुलं आणि सुंदर सुंदर ह्या सजावटी केलेल्या आहेत त्याची एक छोटीशी क्लिप आपण पाहणार आहोत यानंतर.
अशी इतकी सुंदर फुलं तुम्ही बनवलेली आहेत, तुमचे विद्यार्थी तुमच्याबरोबर काम करताना इतके प्रसन्न दिसत आहेत. ह्या सगळ्यामध्ये एखादी अशी लक्षात राहील अशी कुणाची शाबासकी किंवा कौतुकाची थाप तुम्हाला मिळाली आहे का, ती सांगा. भरपूर भरपूर असे प्रसंग घडले. मला लहानपणापासून, आता मी मगाशी सांगितलं तसं जे स्कूल ऑफ आर्ट हे कॉलेज आपण कधीतरी जाऊन बघावं अशी कुठेतरी इच्छा अरे होती. वा. पण मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की मी नाही गेले, त्यांनी मला बोलावलं. सगळे विद्यार्थी, आणि ते बघून माझ्या आयुष्यातला हा खूप क्या बात मोठा आनंदाचा क्षण होता. आणखीन एक मोठी गोष्ट म्हणजे TIFR आज सगळ्या ह्याच्यात गाजलेली आपली संस्था. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ, आणि तिथे एवढे सगळे सायंटिस्ट, तिथेही 2 दिवसाचं वर्कशॉप, तिथे प्रदर्शन आणि 2 दिवस वर्कशॉप घेतलं गेलं. तिथले सायंटिस्ट 1 दिवस आणि तिथल्या स्त्रिया 1 दिवस, असं तिथे वर्कशॉप. तेही माझ्या आयुष्यातला खूप मोठा आनंद आहे. त्यानंतर भारत पेट्रोलियम ह्या कंपनीने निरनिराळ्या शाळांनी, निरनिराळ्या गावांनी पण मला बोलवले. NGOजमध्ये मी जाऊन त्यांना हे सगळं आयुष्य माझं सुगंधी करण्याचं काम माझ्या या कलेने, माझ्या फुलांनी केलं. क्लासमधल्या विद्यार्थिनी, आणखीन एक तुला गोष्ट सांगायची की क्लास असतो तर त्यानंतर मला येऊन सांगतात की आमचं हे दुखणं बरं झालं आजी, आमचं ते. अगं म्हटलं मी नाही औषध दिलं, तुमचं तुम्ही ते फुलं करताना मिळणार आनंद. त्यामुळे कित्येक बायकांची कलेमध्ये इतकं स्वतःला झोकून देता की तुमच्या इतर गोष्टींचा तुम्हाला विसर पडतो. तुम्हाला चांगले हे अनुभव येतात. आणि त्याचा आनंदही मला खूप झाला की आपल्यामुळे कोणाच्या तरी, माझं आयुष्य झालं तसं नसावं कोणाकडे, तर कोणाकडे दुःख असेल ते दूर करण्यासाठी कलेमुळे त्यांचं आयुष्यात एवढं जर चांगलं, तर मला खूप छान वाटलं. हॅट्स ऑफ तुमच्या आतापर्यंतच्या जर्नीला. आणि तुम्ही आमच्याबरोबर बोलता आहात, आम्हाला इतका वेळ दिलेला आहे. खरंच महेंद्र आजी, तुमचे खूप खूप आभार आहेत. तुमच्याशी बोलून जी एक सकारात्मकता, जी एक ऊर्जा मिळते ह्या घरात बसून, ती खरंच त्याला तोड नाही आहे. खूप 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 आभार आजी, तुम्ही आमच्याशी बोलला, खूप छान वाटलं. मंडळी, आजींशी बोलत असताना, त्यांचा अख्खा जीवनपट उलगडून पाहत असताना एखादा सिनेमा किंवा एखादं छानसं कथानक पाहत असल्याचं फिलिंग येत होतं. म्हणजे एखाद्या व्यक्तीची चांगलं आयुष्य जगण्याची जी धडपड आहे ना, आणि त्यासाठीचा जो लढा आहे, तो मालती आजींशी बोलताना आपल्याला दिसतो. या सगळ्या चर्चेतून मला काही गोष्टी जाता जाता प्रामुख्याने इथे अधोरेखित कराव्याशा वाटतात. पहिली गोष्ट, वयाच्या इतक्या लहान वयामध्ये अपघात होणं, त्याचा शरीराबरोबर मनावरती दीर्घकाळ परिणाम होणं, शिक्षणामध्ये गोडी न राहणं, समाजाकडून वाईट वागणूक मिळणं, कालांतराने लग्न, मुलं, सांसारिक जबाबदाऱ्या त्या पार पडण्यासाठी 21 वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणं, अकस्मातपणे पतींचं निधन, त्यानंतर पुनर्विवाह, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना समाजाच्या वाईट वागणुकींना, टोमण्यांना, कटू शब्दांना, दुःखांना, वेदनांना, सगळ्या गोष्टींना सहन करत, सगळं पचवून प्रसन्न चित्ताने हसणं आणि सुंदर आयुष्य जगण्याची कला मला वाटतं महेंदळे आजींकडनं आपण शिकायला पाहिजे. आणि त्यामागचं एक गमक त्यांना उमगलेलं आहे कदाचित, की एखादा प्रसंग, एखादा डाग, एखादी कृती हे तुमचं आयुष्य आणि तुम्हाला डिफाईन करत नाही, तर ह्या सगळ्या संकटांमध्ये, ह्या सगळ्या प्रसंगांमध्ये तुम्ही किती ठामपणे लढा देतात आणि किती चांगल्या पद्धतीतनं तर बाहेर पडत आहात, ही गोष्ट तुम्हाला आणि तुमच्या आयुष्याला डिफाईन करते. मला वाटतं ही खूप महत्त्वाची आयुष्य जगण्याची गुरुकिल्ली आहे, जी आपल्याला महेंदळे आजींमुळे शिकायला मिळते. दुसरी गोष्ट, आता माझं वय झालं आहे, आता काय करायचं आहे, रिटायर झालो आहे, सगळं आहे ना, ठीक आहे, ह्या आणि अशा कित्येक सबबी आपण आयुष्यातल्या कित्येक वळणांवरती घेत असतो आणि तिथेच थांबतो. पण महेंदळे आजी, त्यांनी असं केलेलं नाही. वयाच्या 70व्या वर्षी त्यांनी आपल्यातल्या कलेला पुनरुज्जीवित केलं आणि आपल्या आयुष्याला एक वेगळं वळण आणि एक वेगळा आयाम दिलेला आहे. मला वाटतं की थांबला तो संपला ह्या उक्तीचा खरा अर्थ त्यांना समजलेला आहे. आणि म्हणूनच त्यांनी थांबण्यापेक्षा आणि साचलेल्या पाण्याचा डबक्यासारखं आयुष्य जगण्यापेक्षा एखाद्या जलधारेसारखं सतत वाहण्याचा प्रयत्न केला. आलेल्या सगळ्या संकटातनं, कठीण प्रसंगातनं, मोठमोठ्या खडकांना जशी एखादी जलधारा पार करत करत पुढे जाते, तशा त्या पुढे गेलेल्या आहेत. आणि कालांतराने त्या एका पातळशा जलधारेचं एका नितळ छान प्रवाहामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि ते सुख, ते पाहण्याचं सुख आपल्याला मिळतं महेंदळे आजींना बघून. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे, आपल्याकडे संत परंपरांनी सुद्धा सांगितलेलं आहे की सज्जनांचा सहवास नितांत गरजेचा आहे. सज्जन संगती दे रामा अशी प्रार्थना आपण करतो. आता बघा ना, एका कार्यक्रमामध्ये राजीवजींसारखा एक द्रष्टा अधिकारी
ह्या एका सर्वसामान्य बाईतलं असामान्य कलागुण पाहतो आणि तिला अगदी प्रेमाचा सल्ला देतो. आणि मालती आजीसुद्धा तो सल्ला अगदी प्रामाणिकपणे मान्य करतात, त्याच्यावरती मेहनत घेतात, कष्ट घेतात आणि त्यांच्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी मिळते. म्हणजे सज्जन माणसाचा एक सल्ला आणि इतका कमी सहवाससुद्धा जर आयुष्यातला इतकी मोठी कलाटणी देणार असेल, तर सज्जनांचा कायमस्वरूपीचा सहवास आपल्या आयुष्याला, आपल्या मनाला किती उत्साही आणि आनंदी करेल विचार करा. खरं सांगायचं तर मालती आजींशी बोलून इतकं छान आणि इतकं सुंदर वाटतंय. त्यांनी ह्या बनवलेल्या फुलांना निसर्गनिर्मित फुलांसारखा सुगंध नसेलही कदाचित, पण त्यासोबतच त्यांना शाप नाही आहे मावळण्याचा, नाही का? आणि म्हणूनच ही फुलं ही मालती आजींच्या हास्यासारखी सतत प्रसन्न आणि चिरतरुण आहेत. आणि आपल्याला जर आपलं आयुष्य असं चिरतरुण आणि उत्साही करायचं असेल, तर मला वाटतं आपण सुद्धा कलेचा हात पकडायला हवा, नित्य नव्या गोष्टींचा अट्टाहास करायला हवा, त्या शिकायला हव्यात. आणि त्यासाठी कलेच्या शिक्षणासाठी आमचे व्हिडिओ आहेतच, ते तुम्ही पाहात आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत कमेंट्सच्या माध्यमातून जरूर पोहोचवा. तर आजच्या कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबूया. पुढच्या कार्यक्रमामध्ये पुन्हा भेटूया एका अवलिया कलाकाराच्या भेटीसाठी. तोपर्यंत फॉलो युअर हार्ट अँड एन्जॉय द आर्ट. नमस्कार. नर्मदे हर.